Hello students. In last here the session we studied about the methods of asexual reproduction like fragmentation, budding, then vegetative reproduction. Today we will study about the artificial methods uh, which are used for propagations of the plant. So the artificial methods, they are first that is a cutting. So it's a very easy and simple method. आपण नेहमी पण ही मेथड यूज करतो. आपल्या घरी एखादा आपल्याला रोज प्लांट लावायचं असेल तर आपण त्याचं स्टेम कटिंग घेतो आणि ते इथे आपण एखाद्या पॉटमध्ये लावतो. तर इथे ही जी मेथड आहे कटिंगची ती खूप इझी आहे, सिम्पल आहे. यामध्ये स्मॉल पीस ऑफ एनी व्हेजिटेटिव्ह पार्ट ऑफ अ प्लांट की ज्याला वन ऑर मोर बर्ड्स आहेत असे यूज केले जातात प्रपोगेशनसाठी. तर यामध्ये या कटिंगसाठी इथं स्टेम कटिंग यूज केलं जातं. जसं रोजसाठी आपण आपल्या घरी पण करतो रोजसाठी, किंवा आपण अगदी कितीतरी बघितलेलं आहे जस्मिनसाठी यूज करू शकतो, बोगनवेलियासाठी यूज करू शकतो. लीफ कटिंग याच्यामध्ये इथे सुद्धा हिअर द सॅन्सेवेरिया त्याच्यासाठी लीफ कटिंग यूज केलं जातं, किंवा रूट कटिंग हे ब्लॅकबेरीसाठी यूज केलं जातं. म्हणजे खूप सिम्पल मेथड आहे ही, की ज्याच्यामध्ये एखादा व्हेजिटेटिव्ह पार्ट जो आहे म्हणजे त्याचा की ज्याला बर्ड्स आहेत हा यूज केला जातो. ही चीप मेथड आहे, सिम्पल मेथड आहे आणि इझी मेथड आहे. त्यामुळे ती खूप कॉमन यूज केली जाते, म्हणजे गार्डनर्स, फार्मर्स ही मेथड यूज करतात. सेकंड मेथड आहे ग्राफ्टिंग. आता यामध्ये काय होतं, हिअर द पार्ट्स ऑफ टू प्लांट्स आर जॉईन इन सच अ वे दॅट दे ग्रो ॲज अ वन प्लांट. आता इथे जे पार्ट्स यूज केले जातात ते कसे असतात, तर एक म्हणजे ज्याचं शूट जे आहे ते स्ट्रॉंग आहे आणि दुसरं म्हणजे ज्याचं रूट आहे ते स्ट्रॉंग आहे. यामध्ये जो अप्पर पार्ट आहे म्हणजे सियॉन जो आहे एका प्लांटचा तो जॉईन केला जातो टू द रूट सिस्टीम ऑफ अनदर प्लांट. यामध्ये इथे एक पार्ट असतो सियॉन आणि दुसरा जो असतो तो स्टॉक. सो सियॉन इट इज द पार्ट ऑफ अ स्टेम हॅविंग मोर दॅन वन बर्ड अँड इट इज जॉईन टू द रूटेड प्लांट दॅट इज कॉल्ड ॲज अ स्टॉक. म्हणजे जो शूटचा किंवा स्टेमचा पार्ट आहे तो म्हणजे सियॉन आणि जो रूटचा पार्ट आहे तो म्हणजे स्टॉक. तर सियॉन आणि स्टॉकचं इथं काय केलं जातं, जॉईनिंग केलं जातं अँड द प्रोसेस इट इज कॉल्ड ॲज द ग्राफ्टिंग. सो जॉईनिंग ऑफ सियॉन अँड द स्टॉक दॅट इज कॉल्ड ॲज अ ग्राफ्टिंग. जर इथे बर्ड आपण जॉईन केलं तर त्या मेथडला बर्ड ग्राफ्टिंग असं पण म्हणतात. सो इन विच ओनली वन बर्ड इज जॉईन टू द स्टॉक. आता यामध्ये ही जी मेथड आहे ग्राफ्टिंगची ती आपण फक्त आता इथं तुम्ही डायग्रॅममध्ये बघू शकता, हा सियॉन आहे आणि हा स्टॉक आहे आणि हे इथं सियॉन आणि स्टॉक जे आहेत ते जॉईन केलेले आहेत आणि नंतर तो एंटायर नवीन प्लांट हा डेव्हलप होतो. आता ही जी मेथड आहे ती ॲप्लिकेबल आहे फक्त डायकॉटिलिडॉनस प्लांटमध्ये. व्हाय? बिकॉज हिअर द डायकॉटिलिडॉनस प्लांटमध्ये कॅम्बियम असतं. तर याचं ग्राफ्टिंगचं मेकॅनिझम आहे की देर इज अ जॉईनिंग ऑफ कॅम्बियम. कॅम्बियम मीन्स वॉट? इट्स अ लेयर बिटवीन झायलेम अँड फ्लोएम विच हिअर रिलेटेड विथ द सेकंडरी ग्रोथ ऑफ द प्लांट. त्यामुळं आपण जर डायकोटिलिडॉनस प्लांट पाहिले तर त्यांच्यामध्ये सेकंडरी ग्रोथ असते, पण मोनोकॉट्समध्ये ही सेकंडरी ग्रोथ नसते. आणि सेकंडरी ग्रोथ ही कशामुळे असते, तर ती असते कॅम्बियममुळं. तर त्याच्यामुळं ही जी मेथड आहे ग्राफ्टिंगची, तर ती ग्राफ्टिंगची जी मेथड आहे ती आपण फक्त डायकॉटिलिडॉनस प्लांटमध्ये यूज केली जाते, मोनोकॉटिलिडॉनसमध्ये नाही. सो एक्झाम्पल ॲपल, पेर अँड रोज. त्याच्यानंतर थर्ड मेथड आहे टिश्यू कल्चर. आता ही मेथड जी आहे ही लॅबोरेटरीमध्ये केली जाते. आता टिश्यू आपल्याला माहिती आहे इट्स अ ग्रुप ऑफ सेल्स हॅविंग सिमिलर फंक्शन. सो टिश्यूज आपल्याला प्लांटमध्ये टिश्यूज आहेत वेगवेगळे, मेरिस्टेमॅटिक टिश्यू आहेत,
त्याच्यानंतर पॅरेनकायमा आहे, स्क्लेरेनकायमा आहे, झायलेम आहे, फ्लोएम आहे. आता यामध्ये इथं टिश्यू कल्चरचा बेसिस काय आहे तर टोटीपोटेन्सी. टोटीपोटेन्सी म्हणजे इथे एव्हरी प्लांट सेल हॅज ॲबिलिटी टू डेव्हलप इन टू न्यू प्लांट. आता यामध्ये एखादा टिश्यू किंवा सेल्स जे आहेत तर ते सेपरेट आउट केले जातात आणि दे आर कल्चर्ड ऑन द आर्टिफिशियल मीडियम. आता आर्टिफिशियल मीडियमवरती ते इथे ग्रो होतात. त्यांच्यापासून फॉर्म होतं कॅलस आणि यामध्ये इथे कॅलस ट्रान्सफर टू अनदर मीडियम फॉर ग्रोथ अँड हिअर certain hormones they are applied to that here the callus and that can grow into the mature plant. So raising a plant by this method, this is called as a micro propagation. Micro means here small parts. So micro propagation, it is one of the application of the tissue culture. So micro propagation, that is a cell or here the tissues, they are used to raise the new plant. So these are the artificial methods for the here the propagation of the plant, that is the cutting, grafting and the tissue culture. So next, there is a sexual reproduction, which is a another type of the reproduction. We already studied about the asexual reproduction. आता सेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणजे काय तर हिअर इट इज अ बायपॅरेंटल. इट इन्व्हॉल्व्स फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स. म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये गॅमेट फॉर्मेशन होतं. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये इथं फ्युजन ऑफ गॅमेट्स होतात आणि यामध्ये इथं मिओसिस पण असतं आणि मायटोसिस पण असतं. आता यामध्ये प्लांट्समध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शनसाठी एक इम्पॉर्टंट पार्ट तयार केला जातो आणि तो म्हणजे फ्लॉवर. सो फ्लॉवर इट इज अ स्पेशलाइज्ड रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर ऑफ अ प्लांट. म्हणजे ज्या प्लांटमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं अशामध्ये इथे फ्लॉवर हे फॉर्म होतं. आता फ्लॉवरचं टिपिकल फ्लॉवरचं आपल्याला स्ट्रक्चर हे माहिती आहे. हे फ्लॉवरचं स्ट्रक्चर आहे. यामध्ये इथं हा जो आहे हा पेडिसेल आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे कॅलिक्स. सो मेंबर्स ऑफ कॅलिक्स दे आर कॉल्ड ॲज अ सेपल्स. दीज आर करोला. सो मेंबर्स ऑफ करोला दे आर कॉल्ड ॲज अ पेटल्स. Then this is the androecium. Androecium that's showing filament and anther. Then this is the ovary. This is the gynoecium. Gynoecium that shows the parts ovary, style and stigma. So these are the various parts of the here the flower. So for the sexual reproduction, androecium and gynoecium, they are important because these are the essential structure that took directly part in the sexual reproduction. So androecium, it is a male reproductive part. Here the members of androecium, they are called as a stamen, and the stamen has part that is a filament and anther. So anther, it is the fertile part which produces pollen grains. anther मध्ये इथं पोलन ग्रेन फॉर्म होतात. तर गायनोशियम जो आहे तो फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे ज्याच्यामध्ये पार्ट्स आहेत. बेसल ही ओव्हरी आहे. हिअर दिस इज अ स्टाईल आणि हा जो रिसेप्टिव्ह पार्ट आहे तो म्हणजे स्टिग्मा. आता यामध्ये इथे ओव्हरी जी आहे ती फॉर्म करते ओव्ह्युल्स आणि ओव्ह्युल्स दॅट फॉर्म हिअर द म्हणजे इथे फिमेल गॅमिट्स जे आहेत ते फॉर्म होतात आणि फर्दर म्हणजे इथे मेल गॅमिट्स जे असतात ते इथे पोलन ग्रेन्सपासून फॉर्म होतात आणि यामध्ये फर्टिलायझेशन हा म्हणजे फर्स्ट आफ्टर द फॉर्मेशन ऑफ द मेल गॅमिट द प्रोसेस दॅट इज कॉल्ड ॲज अ पॉलिनेशन. Pollination, that is a transfer of pollen grains from anther to the stigma. Then the process that takes place, that is a fertilization, that is a union of male and the female gamete. And after the union, there is a formation of zygote, that is called as a embryogenesis.
So sequence of events that took place in the here the sexual reproduction. So these events we can study in the next here the session. So if you have any query, ask in the suggestion box, ask in the comments box, and please subscribe the channel. Thank you.